आज का स्पेशल। हाय, ब्रेक नंतर राम बंधू आज काय स्पेशल मध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत। काय झालंय ना, बडबड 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 करून आमच्या साक्षीला लागली आहे भूक, म्हणून तिने तिच्या आईला रिक्वेस्ट केली एक फर्स्ट क्लास तिच्या आवडीची रेसिपी करायला। सो वृषालीताई, कुठची रेसिपी दाखवतेस तू? मी आज स्वीटकॉर्न चॅट करणार आहे, जे साक्षीलाच नाही तर साक्षी सारख्या अनेक छोट्या छोट्या मुलांना आणि तुला मला सुद्धा आवडेल असं स्वीटकॉर्न चॅट करणार आहे। साहित्य मला वाटतं मी आईला नाही विचारत तुझ्या, तू सांग साक्षी साहित्य काय? उकडलेले स्वीटकॉर्न, बारीक चिरलेला कांदा, उकडलेला बटाटा, तिखट, मीठ, लिंबाचा रस, कैरी, टोमॅटो, कोथिंबीर आणि रामबंधू चाट मसाला। ओके, करूया सुरुवात तुझ्या फेवरेट रेसिपीला। हो, सगळ्यात आधी काय लागेल आपल्याला? सर्वात आधी बाउल लागेल एक। थँक्यू साक्षी। आता आपण स्वीटकॉर्न घेऊयात आधी। साक्षी, स्वीटकॉर्न आता आपण हे उकडलेले स्वीटकॉर्न आहे हे या बाउल मध्ये काढतोय। साक्षी, स्वीटकॉर्न मला कमी झाल्यासारखे वाटतायत, कुठे गेले का? पोटात आहे, बघू बघू। त्याच्यानंतर आपण ऑनियन घालूयात। तिला स्वयंपाकघरात लुडबुड करायला आवडते असं वाटतं। भयंकर भयंकर कच्ची कणिक, उकडलेले मटकी, हे असं सगळं खायला आवडतं। आता मी आता तू आता हे टोमॅटो आपण त्याच्यातच हे करणार आहोत, मिक्स करणार आहोत। भाज्या चिरून वगैरे सुद्धा देते की काय? भाजी असत पण मी नाही शक्यतो, कारण अजून लहान आहे ना ती, त्याच्यामुळे मी तेवढं अवॉइड करते। बटाटा आपण थोडा घालूया त्याच्यातला। काय सांगतेस ग हळूहळू आईला? बास बास बास। का आवडत नाही बटाटा फार? तसा उकडलेला नुसता खायला आवडतो। कैरी कैरी आवडते की नाही साक्षी? मस्त लागते कैरी। कैरी, आंबे, आंबा। आता आपण तिखट घालूयात थोडस। हे आपण थोडसच घालूयात कारण लहान मुलांना जनरली थोडं कमीच तिखट लागतं, आणि जर खाणारे असतील मस्त छान तिखट तर मग थोडस जास्त घातलं तरी चालतं। हेक्टिक शेड्यूल असतं तेव्हा हिचं खाणं पिणं कसं मेंटेन करतेस तू वृषालीताई? शक्यतो मी काय करते, जेव्हा शूटिंग असतं आणि मुंबईला जायचं असतं तर मी पोळ्या तरी घरून करून घेऊन जाते। अच्छा, जेणेकरून तिला बाहेरचं पाव वगैरे असं काही खायला नको, आणि तिला घरचंच खायला आवडतं, बाहेरचं अजिबात चालत नाही। त्यामुळे बाकीचं तू काही कर, पोळी भाजी मला घे म्हणते, त्यामुळे ते पहिलं बघते मी की तिला ते मिळावं। ह्याच्यामध्ये चॅट मसाला घालतोय आणि आपण आता लिंबाचा रस पण त्याच्यात हे करणार आहोत। लिंबाचा रस थोडा कमी घातला तरी चालेल कारण टोमॅटोनी आणि कैरीनी थोडस ते आंबटपणा येणारच आहे। हा, असं किचन मध्ये सुद्धा करते वाटतं सगळं तुझ्या हाताशी रेडी? सगळं सगळं, कणिक मळायची असेल तर मीठ आणून देणार, पाणी, भाज्या करायच्या असतील तर तिखट मीठ, हे सगळं माझ्या अगदी बरोबर, काही करावंच लागत नाही। म्हणजे ह्याचंही ट्रेनिंग चाललंय वाटतं साईड बाय साईड? म्हणजे ट्रेनिंग ऍज सच, तिला हे सगळं करायला आवडतं खूप। म्हणजे इवन जेवण झालं की जेवण झाल्या सुद्धा आपलं आपलं ताट उचलायचं, त्याला ते लगेच घासून टाकायचं। हो, इथपर्यंत अगदी। साक्षी मॅडम, आता काय कैरी खाताय तुम्ही? हो, आता स्वीटकॉर्न संपले ना। भरपूर खाते। हो मग काय, हे खाद्यपदार्थ सगळे असे खायला आवडतात। आणि एवढी वळवळ करत असेल की सतत बहुतेक काहीतरी तोंडात टाकावं लागतच असेल? बापरे, सतत। त्याच्यामुळे हे संपलं की हे, हे संपलं की हे, सगळं असं करावं लागतं छान छान। बर, ते रेडी आहे आपलं? येस, रेडी। टेस्टी आणि कलरफुल रेसिपी एकदम रेडी आहे, पण थांबा थांबा, साक्षीची अजून आपल्याला गप्पा मारायच्या आहेत। कुठेही जाऊ नका, पाहत रहा राम बंधू आज काय स्पेशल।
वाटते मला का सारे हे स्पर्श ओळखीचे सावल्या मला का देती आभास चावलीचे आज काय स्पेशल।